नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला कोल्हापुरी झणझणीत अंड्याचा रस्सा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 8 अंडी उकडून घेतलेली आहेत बघा। 2 छोटे कांदे भाजून घेतलेले आहेत। अर्धा वाटी खोबरं सुक्क भाजून घेतलेलं आहे। 1 गड्डी लसूण घेतलेला आहे। 1 इंच आलं तुकडे करून घेतले छोटे। 1 टमाटर मी जाळी भाजून घेतलेला आहे। थोडासा पुदिना घेतलाय। कोथिंबीर मी देठासकट घेतलेली आहे थोडीशी। गरम मसाला 5 लवंगा घेतले ती आणि 7 ते 8 मिरी आहेत आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा पण मी असे थोडे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। 1 मोठा चमचा सफेद तीळ आहे आणि छोटा चमचा 1 जिरं घेतलेलं आहे, भाजून घेतलेला आहे। आपल्याला हळद लागणार आहे, कांदा लसूण मसाला, मीठ, 1 छोटा कांदा मी घेतलेला आहे बारीक कापून, 2 तेजपत्ते घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलाय फोडणीसाठी आणि तेल घेतलेलं आहे। अंड्यांना ना पहिलं असं थोडं कट करून घ्यायचं किंवा असं जरी केलं तरी तुम्ही आतपर्यंत त्याच्या आतमध्ये उकळल्यानंतर चांगला मसाला लागतो आणि चवीला लागतं अंडा, म्हणून सगळ्या साईडून करून घ्यायचं असं। तर मी अशा पद्धतीने सगळं करून घेते आणि हा जो मसाला मी तुम्हाला एवढा सगळा दाखवलाय हा मिक्सरला बारीक करून घेणार आहे। मसाला बघा सगळा मी बारीक करून घेतलेला आहे। थोडंसं पाण्याचा थेंब टाकलाय, 1 चमचाभर पाणी टाकले आणि बारीक करून घेतलेलं आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। टोप गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, तर ह्याच्यात 2 तेजपत्ते, थोडासा कढीपत्ता आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा। बघा असा कलर चेंज होतोवर चांगला लालसर असा कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये बघा जे आपण मिक्सरला मसाला बारीक केला आहे ना तो टाकून घ्यायचा। मसाला बघा सगळा टाकलेला आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया। थोडीशी हळद टाकायची। आपण कसं हे सगळं भाजून घेतलेलं आहे, ह्याच्यात कांदा लसूण मसाला तुमच्या तिखटाप्रमाणे टाका आणि चांगलं तेल सुटस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगलं। बघा आता चांगलं तेल सुटलेलं आहे, तोपर्यंत मी मसाला भाजून घेतलेला आहे। बारीक गॅसवर ना चांगला मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे ते कालवण पण ना चवीला आपल्याला छान लागतं। आता ह्याच्यामध्ये बघा मी अंडे टाकून घेणार आहे। त्या अंड्याला सगळ्या बाजूने मी सुरीनं टच करून घेतलेलं आहे। आता ह्यात थोडंसं आपण परतून घेऊया या मसाल्यामध्ये। बघा हे असं चांगलं परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये बघा गरम पाणी टाकायचं आहे। तर मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। म्हणजे अंड्याला बघा तेल पण चांगलं सुटतं आणि चव पण लागते चांगली। थंड नाही पाणी टाकायचं किंवा ह्याच्यावर ताट ठेवायचं आणि थोडंसं पाणी पहिलं टाकून गरम, मग त्याच्यावर ताटावर जरी गरम केलं तरी चालते। मी एका साईडला टोप ठेवला होता, त्याच्यावर बघा पाणी ठेवलेलं, तर तुम्हाला किती पाहिजे त्याच्याप्रमाणे पाणी टाकायचं। तर बघा मी एवढं कालवण केलेलं, 1 टोपभर छोटा पाणी ठेवलं होतं गरम करायला व त्याला त्याच्या चवीप्रमाणे मीठ। तुम्ही कालवण करून बघा एकदम छान असं चवदार असं लागतं। तर आता हे आपण चांगलं उकळून घेऊया बारीक गॅसवर। 10 मिनटं झालेत बघा, एकदम स्लो गॅसवर मी झाकून ठेवलं होतं। तर हे आपलं हे अंड्याचं कालवण झालेलं आहे। आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।